नमस्कार मंडळी. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये गणपतीला वाहण्यात येणाऱ्या 21 पत्रींचं आयुर्वेदिक महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पाचं आगमन झाल्यामुळे सध्या सर्वत्र उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे. गणपती विघ्नहर्ता आहे, त्यामुळे अनेक जण त्याची मनोभावेने पूजा करतात. 21 पत्री, 21 दुर्वा, विविध फळं आणि नैवेद्याचं ताट असं सारं काही गणपतीच्या आवडीचं या दिवसांमध्ये केलं जातं. विशेष म्हणजे गणपतीला 21 पत्री वाहिली जातात. गणपतीला आपण जी पाने संक्रमक म्हणून वाहतो त्यांना पत्री असे म्हणतात. या पत्रींना केवळ धार्मिक महत्त्व असून त्यांचे आयुर्वेदिकही महत्त्व आहे. त्यामुळे चला तर मग जाणून घेऊया या पत्रींचं आयुर्वेदिक महत्त्व. पिंपळ, याला बोधिवृक्ष म्हणतात. गौतम बुद्धांना याच झाडाखाली आत्मज्ञान प्राप्त झालं होतं. हवा शुद्धीकरणासाठी हे एकच झाड एअर कूलर सिस्टीमच्या 5 पट अधिक काम करतं. याच्या पानामध्ये औषधी गुणधर्म असतात, म्हणून आदिवासी भागांमध्ये या पानांवर मुलांना जेवू घातलं जातं. पिंपळाची लाख खडीसाखरेबरोबर दिल्यास चांगली झोपही येते. दुसऱ्या नंबरवरती आहे जाई. या वनस्पतीला जास्मिन देखील म्हणतात. ही वनस्पती शहरात मोठ्या प्रमाणात दिसते. तोंड आल्यावरती जाईची पानं खातात. तसेच जुन्या जखमावरती जाईचा पाला लावला जातो. ही वेल सुगंधी फुलांची आहे. अर्जुन, हाडे जोडणारी वनस्पती म्हणून आदिवासी पट्ट्यात हिला ओळखतात. या वृक्षाचा उल्लेख रामायणात देखील आढळतो. हृदयरोगांवरती ही वनस्पती उपयोगी ठरते. या वनस्पतीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण अधिक आहे. चौथ्या नंबरवरती आहे रुई. रुई या वनस्पतीला मांदार म्हणूनही ओळखतात. ओसाड जागेत ही वनस्पती मोठ्या प्रमाणात दिसते. हिला पांढऱ्या जांभळ्या रंगाची फुले येतात. हत्ती रोगावरती हे फार उत्तम औषध आहे. तसेच कुष्ठरोगावरती देखील याचे औषध प्रभावी ठरते. पांढरी रुई ही गणेशाला जास्त प्रिय आहे. मारवा ही सुवासिक वनस्पती असून विविध प्रकारच्या जखमा, भाजणे किंवा कोणत्याही कारणांमुळे त्वचेवर आलेल्या डागांसाठी ही वनस्पती उपयुक्त ठरते. नवीन संशोधनामध्ये तर मारव्यापासून कर्करोगावर देखील औषध तयार करण्यास यश आलेले आहे. ही वनस्पती घरात कुंडीत देखील लावता येते. पुढच्या पत्रीचं नाव आहे हादगा. याला अगस्तही म्हणतात. याच्या फुलांची भाजी छान करतात. या फुलांमध्ये अनेक जीवनसत्वांचा खजिना आहे. हा वृक्ष मध्यम आकाराचा आहे. आघाडा, ऋषी पंचमीच्या दिवशी महिला मुखमार्जनासाठी याचा वापर करतात. आघाडा हा मुखरोग आणि दंतरोगावरती उत्तम औषध आहे. ही वनस्पती पडीक जागेत महाराणांवरती बघायला मिळते. पुढची पत्री आहे कण्हेर. कण्हेरीची पाने हे आणि मुळांचा साठा हा औषधी आहे. परसबागेमध्ये हमखास दिसणारी वनस्पती हे एक विषारी झुडूप आहे. याच्या फुलांना सुगंध असतो. वातविकारांवरील महाविषारी तेलामध्ये हिचा वापर केला जातो. देवनार हा महाकाय वृक्ष पश्चिम घाट हिमालयामध्ये आढळतो. या वृक्षाचे लाकूड अतिशय मजबूत असते. कफ, पडसे, संधिवात यासाठी याचा रस फायदेशीर असतो. डाळिंब, आपल्याकडे आरक्ता आणि गणेश अशा दोन जाती मोठ्या प्रमाणात बघावयास मिळतात. देखणी फुलं, काहीसे काटेरी झुडूप हे डाळिंबाचे असते. याचा उपयोग जंतावर गुणकारी आहे. कावेळीसाठीही याचा उपयोग केला जातो. विष्णुकांता म्हणजेच शंखपुष्पी. या वनस्पतीला आपल्याकडे शंखपुष्पी असे देखील म्हणतात. बुद्धिवर्धक म्हणून ही वनस्पती विद्यार्थी वर्गामध्ये लोकप्रिय आहे. ब्रेन टॉनिक म्हणून अत्यंत उपयोगी आहे. निळसर फुले येणारी ही वनस्पती जमिनीलगतच उगवणारी आहे. या वनस्पतीचा उपयोग मानसिक विकारांवरती औषध म्हणून देखील केला जातो. नदीच्या बाजूला, डोंगर टेकड्या आदी ठिकाणी ही वनस्पती आपण बघू शकतो. शमी, शमीला सुप्त अग्निदेवता असेही म्हणतात. त्यामुळे यज्ञाच्या ठिकाणी शमीची पानं ठेवतात. हा वृक्ष कोरड्या हवामानात वाढणारा आहे.
त्वचारोग, दमा, मूत्रपिंड या आजारांवरती शमी प्रभावी ठरते. दुर्वा ही एक गवताच्या जातीची वनस्पती आहे. पांढरी म्हणजे श्वेत आणि निळ्या रंगाची या दोन जाती आहेत. पांढऱ्या दुर्वा गणेशाला प्रिय असतात. आपल्याकडे तिला हरळ म्हणतात. नाकातून रक्त येणे, ताप, अंगातील दाह कमी करण्यासाठी दुर्वाचा रस अगदी अमृतासमान असतो. दुर्वा रस्त्याच्या बाजूला किंवा बागेतही मिळतात. पुढची पत्री आहे तुळस. ही वनस्पती अगदी 24 तास ऑक्सिजन देणारी आहे. डासांना पळवून लावणारी तुळस जवळपास प्रत्येक घरात बघावयास मिळते. तुळशीत राम, कृष्ण असे दोन प्रकार असले तरी आणखीन 3-4 इतर प्रकारही आहेत. कफ, दमा, सर्दी, कीटकदंश तसेच कॅन्सरसारख्या रोगांवरही तुळशीचा रस औषध म्हणून उपयोगी ठरतो. धोत्रा. धोत्र्याचा काळा, पांढरा आणि राजधोत्रा अशा 3 जाती असतात. या वनस्पतीपासून ॲफ्रोपिन नावाचे औषध काढतात. वेदनाशक म्हणून याचा उपयोग केला जातो. ही वनस्पती पडीक जागेत उगवणारी विषारी वनस्पती आहे. काटेरी, पांढरा रंग आणि लांब नरसाळासारखे फूल हे असे फूल दमा, कफ, संधिवात आदी रोगांवरती उपयुक्त ठरते. या वनस्पतीची रोपे शहरात रस्त्याच्या कडेला हमखास दिसतात. पुढची पत्री आहे बेलपत्र. शंकराचे बेलपत्र सर्वांना परिचित आहेच. या वनस्पतीचा उपयोग पोटातील जंतांवरती अधिक गुणकारी आहे. अतिसार, आव, धडधड, उष्णता आदींसाठी हिचा उपयोग होतो. माका. पावसाळ्यात आढळणारी ही वनस्पती डोंगर टेकड्यांवरती नजर लावून तिचा शोध घ्यावा लागतो. माका हे रसायन आहे. रसायन म्हणजे कोणत्याही प्रकारचा रोग होऊ न देणारे औषध. मूत्रपिंडाचा आजार, कावे, त्वचारोग, विंचुदंश आदी रोगांवरती माक्याचे औषध हे प्रभावी ठरते. मधुमालती. मधुमालती वेल तशी शहरात बंगल्यामध्ये सहज बघायला मिळते. ही एक काष्टवेल आहे. गुलाबी, पांढऱ्या, पिवळ्या रंगाची फुलं आणि सदारहित पानं हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. फुफ्फुसाचे विकार, त्वचारोग, सांधेदुखी, पोटातील कृमी कमी करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग केला जातो. पुढची पत्री आहे बोर. बोराच्या बियांचे चूर्ण चेहऱ्यावर लावल्यास पुटकुळ्या जातात. मध्यम आकाराचा काटेरी वृक्ष डोळे जळजळणे, तापावरील दाह यासाठी उपयुक्त ठरतो. दोरली. या रूपाला काटे रिंगणी म्हणूनही ओळखलं जातं. या वनस्पतींच्या पानावर देखील काटे असतात. त्वचारोग, पोटातील विकार, मूत्ररोगांवरती हे झुळूप फायदेशीर ठरते. आदिवासी भागांमध्ये हे झुळूप मोठ्या प्रमाणात आढळते. केवडा. ही वनस्पती समुद्रकिनाऱ्यावरती मोठ्या प्रमाणावर आढळते. ही वनस्पती थायरॉईडच्या दोषांवरती गुणकारी ठरते. तर असे आहेत मंडळी 21 पत्रींचे आयुर्वेदिक गुणधर्म.